नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे मुख्य खबरो. कारवार बीजेपी पक्षाच्या कार्यकारिणीची व्हर्च्युअल मार्फत सभा. मुंडगोडात आहार सदू येईल हरिण, शेतात गायल्या जाळ्यात शिरकली. आंतरराज्य चोराक अटक, यल्लापूर पोलिसांनी यशस्वी कामगिरी. समाज कार्यकर्ते नागराज कलगुटकर हेमगेलो रामनगर हिंगा सन्मान. उत्तर कन्नड जिल्ह्यातले PUCचो निकाल जाहीर, सगळे विद्यार्थी पास. आता सविस्तर खबरो. कारवार बीजेपी पक्षाच्या कार्यकारिणीची व्हर्च्युअल मार्फत सभा. कारवारच्या महासती कल्याण मंडपात आज जाल्ल्या भारतीय जनता पक्षाचे कारवार मंडळा वतीन केल्ल्या कार्यकारिणी सभेत कारवार अंकोला क्षेत्राची शासकीय श्रीमती रुपाली नायक हेमी भाग घेयलो. कार्यकारिणी सभा ही अतिमहत्वाची असून पक्षाचे कार्यकर्ते हजर रावचे गरजेचे आसा. या कोविड संदर्भात व्हर्च्युअल मार्फत सभा घेऊन कोविड संकटाक सहकार करचे अभिनंदनीय. पदाधिकारीन या कोविड संकटात सुद्धा सहकार देऊन संघटनेक सतत प्रत्येकट्यान साथ दिवदा असे मुख्यस्थान सुचयले. या वेळार बीजेपी जिल्हाध्यक्ष, नगर मंडळ अध्यक्ष, जिल्हा प्रधान कार्यदर्शी, जिल्हा उपाध्यक्ष, विविध मोर्चाचे जिल्हाध्यक्ष, राज्य समिती सदस्य, नगरसभेचे उपाध्यक्ष तसेच सदस्य, जिल्हा पदाधिकारी, प्रमुख आणि कार्यकर्ते हजर आशिले. समाज कार्यकर्ते नागराज कलुटकर हेमगेलो रामनगर हिंगा सन्मान. जोयडा पदयात्रा कन जोयडा आणि रामनगर हिंगा येयले समाज कार्यकर्ते नागराज कलुटकर हेमगेलो रामनगर हिंगा स्थानिकांन सन्मान केलो. नागराज कलुटकर हे बागलकोट जिल्ह्याचे. 2015 पासून ते अनेक सामाजिक प्रश्नांचेर काम करते असून त्यासाठी वकिली करते असतात. केंद्र सरकारच्या कृषी कायद्याविरुद्ध ते सध्या आवाज उठवते असून त्याच्यासाठी पदयात्रा कन दिल्ली वयते असतात. या पदयात्रेत आतापर्यंत त्यांनी 2000 किलोमीटर प्रवास पूर्ण केला असतात. कर्नाटकातल्या 31 जिल्ह्यात प्रवास कन बेळगाव, महाराष्ट्र आणि पुढे दिल्ली वयतले. रामनगर हिंगा शिवाजी सर्कलात तेमगेलो रामनगर वासियांन सत्कार केलो. तसेच रामनगर हिंगा रॅली काढली. मुंडगोडात आहार सदू येयली हरिण, शेतात गायल्या जाळ्यात शिरकली. कारवार उत्तर कन्नड जिल्ह्याच्या मुंडगोड तालुक्यात अज्जळीत एक कुळवाड्यान आपल्या शेताची पाळीव आणि रानातली जनावरां नासाडी करतात म्हणून शेताच्या चारी बाजून वहीक जाळा लावून भितर घुसू जाणवसारखे अडवून दवरिले. जाल्यार आज आहार सोदतेत रानांतल्यान येयली एक हरीण त्या शेतात घुसू करतना त्या जाळ्याक तेगेली शिंग शिरकली. तेणी सोडून घेवचो प्रयत्न करता तितली ती तितूंत आनी जास्त घुसपावू लागली. त्याच वेळार त्या शेताचो मालक श्री विष्णू आलतकट्टी हेमी ही खबर ताबडतोब अरण्य खात्याक कळयली. अरण्य खात्याचे संबंधित कर्मचारी येऊन त्या हरणीक ते जाळ सोडून तितूंतल्यान मुक्त केले आणि हरणीन रानात धाव घेतली. विचार म्हणतो आधी इकडे बंद कष्ट आहे इकडे नर्मा घेतल्या तू हा होत पुढे जिल्ह्यातला PUC निकाल जाहीर, सगळे विद्यार्थी पास. कारवार कोविडामुळे सुधारित पद्धतीत PUC परीक्षेचो निकाल मंगळवाराक शिक्षण विभागान जाहीर केले. PUC वर्गातले सगळे विद्यार्थी या नियमानुसार उत्तीर्ण झाले असतात. उत्तर कन्नड जिल्ह्यातले एकूण 14,665 विद्यार्थी PUC मध्ये शिकताले. तुतू भितर 13,467 पहिल्याच परीक्षेसाठी नोंदणीकृत आशिले. शहर व शहर भागातले 11,003 विद्यार्थी, ग्रामीण भागात 3,762 विद्यार्थी ह्या वेळार उत्तीर्ण झाले असतात. आर्ट्सात 3,838 विद्यार्थी, वाणिज्यात 6,626 विद्यार्थी आणि विज्ञान शाखेत 4,001 विद्यार्थी आशिले. 600 गुणांपैकी 600 गुण मिळिल्ले विद्यार्थी तसेच विविध श्रेणीत कितले विद्यार्थी उत्तीर्ण झाले असतात हे कळू जाय असे पदवीपूर्व शिक्षण विभागाचे उपसंचालक SN बगली हेमी सांगले.
अंतराळ चोराक अटक, येल्लापूर पोलिसांनी यशस्वी कामगिरी. येल्लापूर तालुक्याच्या शारदा गल्लीचे रहिवासी शिक्षक चंद्रशेखर नरसिंह हेगडे हेमगेल घरात 9 डिसेंबर 2020 ते 18 डिसेंबर 2020 या अवधीत चोरान घराचे कुलूप मोडून घरात घुसून बेडरूमात आशिल्ले गोदरेज कपाट मोडून तितूंत आशिल्ले चांदी आणि भांगराचे वस्तू चोरी करून चोर फरार जाल्ले. या प्रकरणाची तक्रार दाखल जातरेत येल्लापूर पोलिसांनी तपास करून आरोपीक अटक केली. आरोपी कारवारचो शिरवार ग्रामाचो रहिवासी अशोक हनुमंतप्पा बंडीवडर असून आरोपी कडच्यान चोरिले सुमार 55 ग्रामाची भांगराची चेन, 1 भांगराचे ब्रासलेट, 3 भांगराचे लक्ष्मी पदक, त्याची किंमत साधारण 2.5 लाख किमतीचे, 1 लाख रुपये नगद आणि 1 पल्सर मोटरसायकल जप्त केला. अशोक बंडीवडर हो आरोपी अंतर्राज चोर असून उत्तर कन्नड जिल्ह्यात कारवार, येल्लापूर, भटकळ, सिद्धापूर आणि शिवमोगा जिल्ह्यात सोरब, अनवट्टी तसेच परराज्यात महाराष्ट्रात सुद्धा चोरी केली म्हणून कळलेला. पोलीस पुढे तपास करते आसात. आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 46 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. कारवार 4, अंकोला 17, कुमटा 10, होन्नावर 7, भटकळ 2, शिरशी 4, सिद्धापूर 1, येल्लापूर 1 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तसेच 43 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. कारवार 3, कुमटा 24, भटकळ 5, शिरशी 3, हळयाळ 5 आणि जोयडा 3 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. आतापर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 52,696 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली. तसेच 51,551 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज जाले. अजूनही 427 कोरोना रुग्ण उपचार घेते आसात. तितूंत भितर 42 रुग्ण हॉस्पिटलात आणि 385 कोरोना रुग्ण होम आयसोलेशना उपचार घेते आसात. आज होन्नावरात 1 रुग्णालय मरण झाले. आतापर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 718 कोरोना रुग्णालय मरण झाले आसा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.